न्यायालयातील माझे बंधू न्यायमूर्ती श्री धनंजय चंद्रचूड, श्री दिलीप कर्णिक, श्री मदन जोशी, पुणे जिल्हा न्यायालयाचे इतर न्यायाधीश, बार असोसिएशनचे पदाधिकारी, वकील मंडळी, चंद्रचूड कुटुंबीय आणि बंधुवर्ग, मी माझ्या भाषणामध्ये आधी न्यायमूर्ती चंद्रचूडांच्याबद्दल बोलणार आहे आणि नंतर जो मी विषय निवडला आहे त्यासंबंधी बोलणार आहे. पहिला भाग मी मराठीतून बोलणार आहे आणि नंतरचा भाग इंग्रजीमध्ये. म्हणजे मी दोन्ही भाग मराठीत बोलू शकतो किंवा दोन्ही भाग इंग्रजीमध्ये बोलू शकतो, पण साधारण असे थोडीशी डिव्हिजन केली. पुण्याचे सुपुत्र आणि भारताचे माजी सरन्यायाधीश श्री यशवंत चंद्रचूड यांच्या चित्राचं अनावरण आपण आज त्यासाठी आपण सगळे जमलेला आहोत. आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याबद्दल आपल्या मनात आदर आहे आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येने आज शनिवारची सुट्टी असतानासुद्धा आपण सगळी मंडळी जमले. पुणे बार असोसिएशनने हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी प्रथम बार असोसिएशनचं अभिनंदन करतो, कारण असे निर्णयसुद्धा सोपे नसतात याचं मला अनुभव आहे. आणि मुंबई हायकोर्टाने सुद्धा या निर्णयाबाबत पुण्यापासून प्रेरणा घ्यावी माझ्या हस्ते आणि मुख्य न्यायमूर्तींच्या हस्ते सुद्धा हे अनावरण झालेलं आहे. आमचा एक मोठा सन्मान आहे आणि भाषण मालिकेची सुरुवातसुद्धा मी करायची आहे. हा एक दुहेरी सन्मान आहे. आता या भाषण मालिकेतलं मला पहिलं भाषण द्यायचं आहे. म्हणजे भारताच्या आता सध्या क्रिकेटचं सीझन आहे. सचिन तेंडुलकरची बॅटिंग चांगली झाली तर पुढे सगळं व्यवस्थित होतं, नाही झालं तर कोलॅप्स. त्यामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी आहे. न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या परिचयामध्ये दोन गोष्टी सांगितल्या गेल्या की त्यांचा जन्म पुण्यात आणि शिक्षण नूतन मराठी विद्यालय आणि कायद्याचं शिक्षण ILS लॉ कॉलेजमध्ये. माझ्या वैयक्तिक दृष्टीने या दोन्ही संस्था या महत्त्वाच्या आहेत, कारण ह्याच नूतन मराठी विद्यालयात माझे वडील न्यायमूर्ती चंद्रचूडांचे वर्गमित्र आणि पुढे माझे वडील इंजिनियर झाले. प्रथम सांगून टाकतो, मी जज होण्याच्या आधी चंद्रचूड साहेब 85 साली निवृत्त झाले होते. मी 94 साली गेले. तर माझ्या जज होण्याचा आणि चंद्रचूड आणि ILS कॉलेजच्या संदर्भात सांगायचं म्हणजे माझा ILS कॉलेजशी काही संबंध नसताना मार्च 2001 मध्ये न्यायमूर्ती गजेंद्रकरांची जन्मशताब्दी होती आणि त्यावेळेला न्यायमूर्ती चंद्रचूडांच्या बाजूला बसून मला मुख्य वक्ता म्हणून बोलावलं होतं. न्यायमूर्ती ADV मिलिंद आणि न्यायमूर्ती चंद्रचूड दोघांचा निर्णय होता. हा फारच माझा मोठा सन्मान होता. मी एक मुंबई हायकोर्टाचा जज होतो. 2001 साली म्हणजे माझी काय 7-1 वर्ष ज्युडिशियरीमध्ये झाली असती आणि म्हणूनच त्या दोन संस्थांचा जो उल्लेख आहे तो माझ्या दृष्टीने महत्त्वाचा. मी न्यायमूर्ती चंद्रचूडांना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी साधारण 14-15 वर्षाचा असतो. आमच्या दादर माटुंगा कल्चरल सेंटर म्हणून एक संस्था आहे आणि तिथं गाण्याचे संगीताचे कार्यक्रम होत असतात. त्यावेळी संस्थेची काही इमारत वगैरे नव्हती आणि दादरची 26 लाख मुलांच्या शाळा जी आहे साधारण अशाच आकाराचा हॉल असेल, लहानसं स्टेज आणि थोड्याफार कुठल्या असायच्या, बाकी मंडळी सतरंजीवर बसली. मला वाटतं आणि माझ्या आईवडिलांना आणि मला गाण्याची म्हणजे ऐकण्याची आवड आणि त्यामुळे आम्ही त्या कार्यक्रमात जातो. मला वाटतं एकदा भीमसेन जोशींचं गाणं होतं आणि मी आईवडिलांबरोबर गेलो होतो. खूप गर्दी होती आणि माझ्या वडिलांनी खुर्चीवर बसलेली व्यक्ती मला धरून दाखवली. म्हणायचे तिकडे एक लांब शर्ट घातलेले बसलेले आहेत ना, तो यशवंत, माझा वर्गमित्र. आता यशवंतराव चंद्रचूड मुंबई हायकोर्टाचे जज आहेत, मलबारीला राहतात, पण चांगला गाण्याचा कार्यक्रम असला तर दादरला आवर्जून मिळतो. तुम्ही
माझी प्रॅक्टिस सिटी कोर्ट, इंडस्ट्रियल कोर्ट, हायकोर्ट अशी सर्व चाललेली होती. 5-7 वर्षाची प्रॅक्टिस झाली असेल आणि एका प्रकरणात मला सुप्रीम कोर्टात जाण्याची वेळ आहे. 1980 असेल. तोपर्यंत माझे वडील मुंबई कोर्टाचे चीफ इंजिनियर झाले होते. चंद्रचूड साहेब चीफ जस्टिस ऑफ इंडिया झाले होते. माझे वडील दिल्लीला कधीही गेले की चंद्रचूड साहेब त्यांना आवर्जून सांगत की तू भेटून जा. त्याप्रमाणे माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू जातोच आहेस तर बघ यशवंतला वेळ असेल तर भेट. म्हटलं ठीक आहे. सोमवारी बहुतेक आमची ॲडमिशनची मॅटर असेल. रविवारी आमचे जे सिनियर ॲडव्होकेट होते त्यांच्या घरी गेलो. कॉन्फरन्स झाली. मोठं घर होतं, मोठी लायब्ररी, कोणबरी जिना होता, तोही मला आणि नंतर मी चंद्रचूड साहेबांना फोन करण्याच्या आधी आमचे दुसरे मुंबई हायकोर्टातले जज तोपर्यंत सुप्रीम कोर्टात गेले होते. त्यांच्याकडे मी केसेस चालवलेले होते. त्यांना फोन केला. म्हणजे साहेब मी असं असं आलो आहे, तुमच्याकडे काही काम नाही आहे, पण आय जस्ट वॉन्ट टू कम अँड टू रिस्पेक्ट. मला म्हणाले बरंच काम आहे, बट मी नेक्स्ट टाईम. थोडंसं जरा मला खट्टू झाल्यासारखं वाटलं, पण आता समजतंय की काम खूप असल्यामुळे हे अशा प्रकारे ते म्हणणे शक्य आहे. नंतर चंद्रचूड साहेबांना फोन केला. म्हटलं मी हेमंत लक्ष्मण गोखले मराठीत बोललो, मुंबईचा वकील आहे, तिथे एका कामासाठी आलो आहे, आपल्यासमोर काम नाही आहे, आय जस्ट वॉन्ट टू कम अँड रिस्पेक्ट. लगेच साहेब म्हणाले हेमंत लक्ष्मण गोखले म्हणजे तू लखोचा मुलगा का? म्हटलं हो. अरे मग माझी परवानगी काय मागतोस? जरूर ये दुपारी मधल्या सुट्टीमध्ये, माझ्या सेक्रेटरी सांग आणि येऊया ना. दुसऱ्या दिवशी सकाळी आमची केस निघाली. कोर्ट आमच्या बाजूने नव्हतं. आधी मला वाटलं होतं की चंद्रचूड साहेब भेटणार आहेत म्हणजे शुभ शकू नये, पण काय तसं झालं नाही. केस निघेल. मी जरा खट्टूच झालो होतो, पण चंद्रचूड साहेबांनी भेटण्याची मुदत दिलेली, वेळ दिलेली होती म्हणून दुपारच्या सुट्टीत त्यांना भेटायला आणि चेंबरमध्ये गेलो. आपल्या पारंपरिक पद्धतीने वाकून नमस्कार केला. त्यांनी माझ्या पाठीवर फिरवला. म्हणाले बस बस. त्यांना म्हटलं, त्यांनी मला विचारलं की केस दिलं तर काय झालं? सांगण्यासाठी काही नव्हतं, रिजेक्ट झालं. म्हणाले ठीक आहे, असा हायकोर्टाचा निकाल असतो, त्याच्याविरुद्ध तुम्ही सुप्रीम कोर्टात आलेले असता, दाखल करून घेणं सोपं नसतं. तुमच्या वकिलांनी चांगला प्रयत्न केला. म्हटलं हो त्यांनी केला. म्हटलं तेवढंच आपल्या हातात असतं. आणि म्हणाले प्रामाणिकपणे प्रयत्न कर, पुन्हा अशी कामं असली तर ये. फक्त माझ्या मित्राचा मुलगा असल्यामुळे माझ्यासमोर तुझी कामं लावू नका, एवढं फक्त सांग. आणि म्हणाले प्रयत्न कर, प्रयत्नाला यश मिळेल. पहिल्याच भेटीमध्ये मी काय 5-7 वर्षाची प्रॅक्टिस, म्हणजे मी काय 28-29 वर्षाचा असेल, थोडंसं सगळं धारित्यच होतं, पण त्यांनी ते स्वतःहून मला भेटले, मला एक प्रकारचं उत्तेजन दिलं. ही कृतज्ञता आज व्यक्त करण्याची मला संधी दिली. मी प्रथमच सांगितलं की माझ्या वडिलांचे ते वर्गमित्र होते. न्यायमूर्ती चंद्रचूडांचे वडील दिवाण, माझ्या वडिलांचे वडील हे साधे शिक्षक होते. त्याच नंतर मराठीमध्ये संस्कृत, इंग्रजी हे त्यांचे विषय होते. शिक्षकाचा संसार म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की तो साधारण संसार होता. आणि तरी असं असून सुद्धा मित्र म्हणून जी एक संवेदना असली पाहिजे ती न्यायमूर्ती चंद्रचूडांमध्ये. आज एखादा आपला वकील मित्र समजा जज होणार असेल तर बाकी बहुतेक सगळ्यांच्या पोटात दुखायला लगेच पत्र करतात की हा माणूस अशा रीतीने चांगला नाही आहे वगैरे वगैरे. पण शाळेतला मित्र असला तर अशी भावना नसते. आणि ती भावना न्यायमूर्ती चंद्रचूड आणि माझ्या वडिलांना नंतर पुढे कधीतरी विचारताना मी न्यायमूर्ती चंद्रचूडांना म्हटलं की तुम्ही सगळं सांगताय, पण माझ्या आजोबांबद्दल तुम्ही काय म्हणाल? म्हणाले अरे त्यांनी आम्हाला इंग्रजी शिकवलेलं आहे. आज माझं जे इंग्रजी आहे ते तुझ्या आजोबांसाठी शिक्षक होते म्हणून आहे. ही सुद्धा त्यांच्यामध्ये कृतज्ञता होती.
लहान मोठ्या माणसांशी संबंध ठेवणं, कृतज्ञता बाळगणं हा त्यांचाही महत्त्वाचा गुण होता. दुसरा एक त्यांचा महत्त्वाचा गुण होता म्हणजे सामाजिक जाणीव. न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीश असताना एक कामगार कायद्यामध्ये मोठे वकील के सोळे वारले आणि हायकोर्टमध्ये त्यांचं पोर्ट्रेट लावायचं असं ठरवण्यात आलं. आम्ही जरा थोडे युवक चळवळीतले पुढगामी विचारायचे, त्यामुळे माझी इच्छा अशी होती की ते पोर्ट्रेट लावण्यासाठी चंद्रचूड साहेबांनी यावं. बार असोसिएशननी त्यांना विनंती केली आणि चंद्रचूड साहेब आले. हायकोर्टाच्या खालच्या 18 नंबरच्या हॉलमध्ये जो कार्यक्रम झाला होता ते त्यांचं मी पहिलं भाषण आहे. आणि एकूण कामगार चळवळी समोरचे प्रश्न, आपल्या देशाच्या आर्थिक समस्या, कायद्याचं त्याच्यामधलं स्थान, त्याबद्दल ते इतकं विविधतेने की ते त्यांचं भाषण अजूनही माझ्या लक्षात आहे. पुढे 85 साली ते निवृत्त झाले. माझे वडीलही निवृत्त झाले. मी 94 साली जज झालो. त्यावेळेच्या सरन्यायाधीशांच्या धोरणाप्रमाणे आमची 94 साली सगळी बॅच आपापल्या हायकोर्टाबाहेर गेली. मी गुजरातला गेलो. 99 साली परत आलो. त्याच वर्षी आधी जूनमध्ये माझी आई गेली. माझे आई वडील दादरला राहत. तिसऱ्या माळ्यावरती घर होतं. चंद्रचूड साहेबांचं वय 1980 असेल. 3 माळे चढून ते माझ्या वडिलांना मिळाला. त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये महिन्यामध्ये त्याच वर्षी मी परत आल्यानंतर माझे वडील गेले आणि तेव्हाही पुन्हा 3 माळे चढून ते मला भेटायला आले. ही जी एक आपल्या जुन्या मित्रांच्याबद्दलची जी भावना आहे ही खरोखरच नावाजण्यासारखी मुद्दामून सांगायची. मी आत्ताच बघायला सांगितलं की जून 99मध्ये माझी आई गेली आणि त्या वर्षी आम्ही आमच्या घरी गणपती आणला. वडिलांच्या तो शेवटचा. नोव्हेंबरमध्ये वडील गेल्यानंतर तोपर्यंत मी दाखला राहतो आणि नंतर मग सारंगमध्ये तिथे आमचे टेरेस फ्लॅट तिथे शिफ्ट झालो. आम्ही काय आमच्या घरी गणपती वगैरे आणला नाही. आम्ही काय फार तेवढे श्रद्धावान नाही. न्यायमूर्ती चंद्रचूडांच्या घरी गणपती आणला जात असे आणि दरवर्षी ते मला, माझ्या पत्नीला, माझ्या मुलाला आवर्जून गणपतीच्या वेळेला बोलतो. माझी पत्नी या कॉलेजमध्ये प्राध्यापक होती. न्यायमूर्ती चंद्रचूड शिक्षण प्रसारक मंडळीचे अध्यक्ष होते आणि ते प्रत्येक वेळेला भेटली की तू कॉलेजमध्ये कसं चाललं आहे, काय कुठले कुठले प्राध्यापक आहेत, कोण कसे शिकवतात, ह्याची तिच्याशी जवळीकी मी विचारतो. आज ही येणार होती सकाळी, पण केवळ प्रकृती असं असल्यामुळे ती आली नाही. आणि ती मला आवर्जून सांगितलं की आता तू तुझ्या भाषणामध्ये उल्लेख केला. न्यायमूर्ती चंद्रचूडांचा एक दुसरा एक गुण म्हणजे वक्तशीरपण. आणि त्याच्यावरची एक आठवण म्हणजे मी न सांगावी अशी आहे, पण चंद्रचूडांच्या बाबतीत सांगितली पाहिजे अशी आहे. माझ्या आठवणीप्रमाणे विलिंग्टन क्लबमध्ये न्यायमूर्ती सुजाता मनोहरांनी एक रात्री जेवण आयोजित केलं होतं. मला वाटतं के देसाई मेमोरियल लेक्चरच्या नंतरचं डिनर असावं. न्यायमूर्ती चंद्रचूडांचा मला फोन आला. आम्ही समोरासमोरच समता आणि सारंग समोरच होतो. म्हणाले, अरे हेमंत तू जाणार आहेस का सुजाताबाईंकडे? म्हटलं हो जाणार आहे. मग म्हणाले मी आणि प्रवासाच्यावर आलो आली का? म्हटलं सर्टनली, इट विल बी माय प्लेजर. आणि समाव त्यावेळी मी ॲक्टिंग चेंज असतो आणि समाव इट्स सो हॅपन देयर सम फोन कॉल वॉटेवर. एक मला म्हणजे साहेब तिथं काय म्हणाले, मी खाली येऊन थांबतो, मी आणि प्रभा खाली येऊन थांबतो. आणि मला ह्या सगळ्या ह्याच्यामुळे एक 15 मिनिटं जायला उशीर झाला. म्हणजे मी माझी गाडी घेऊन अक्रॉस द रोड समोरामध्ये गेलो. साहेब येणार होते, प्रभाते येणार होते, म्हणून पुढच्या सीटवर बसतो. आणि नॉर्मली द जज विल बी सिटिंग ऑन द सीट, नॉट बिहाइंड द ड्रायव्हर बट दॅट लाईन्स. तर त्या तिथे चंद्रचूड साहेब बसले, ड्रायव्हरच्या मागे प्रभाते बसल्याच प्रभाते म्हणाले, हेमंत 15 मिनिटं उशीर झाला.
म्हटलं सॉरी, खरं आहे उशीर झाला खरं. तुला माहिती आहे का, जरा उशीर झालेला यांना आवडत नाही. मी म्हटलं हो खरं आहे, माझ्या वडिलांची तीच पद्धत होती, जराही उशीर झालेला त्यांना आवडत नसायचा. मग आणि मला पुढे प्रवृत्ती म्हणाली, मग तू आम्हाला फोन करायचा. नाही म्हणजे चंद्रचूड त्यांच्या बाजूला बसले होते, मी बघत होतो. त्यांनी त्यांचा असा हात दाबला, म्हणाले प्रभा आत्ता नाही, आत्ता नाही आणि नंतरही. एक सौजन्य होतं. म्हणजे एका बाजूला वक्तशीरपणा असायला पाहिजे, पण प्रभाताई म्हणाल्या ते चुकीचं मुळीच नव्हतं. पण त्यामुळे ते चंद्रचूड म्हणाले, हा जो एक मनाचा मोठेपणा असतो हा त्यांच्या मनात. मगाशी मी सांगितलं की गाण्याची त्यांची आवड. बाजूलाच यशवंतराव चव्हाण सेंटर होतं, तिथं गाण्याचे कार्यक्रम असायचे आणि आम्ही जायचो. आणि जसं चंद्रचूड प्रभाताई हे दोघंही यायचे. मग मी चालतच जाण्यासाठी अंतर होतो, पण रस्त्यावर ट्रॅफिक खूप असायचा. मी रस्ता क्रॉस करून त्यांना दुसऱ्या बाजूला घेऊन जायचे. एकदा असंच एकदा गाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही परत येत असताना 60 वर्षाचे गोष्ट एकदम आले आणि त्यांना आपण नमस्कार म्हटलं. अरे म्हणजे मलाही कोणी माहीत नाही, ते साहेबांनी माहीत नाही. ते म्हणाले आपण कोण? तर ते म्हणाले, त्यांनी काही नाव सांगितलं. ते म्हणाले मी अमुक कंपनीमध्ये ऑफिसर होतो, त्यावेळेला आमची काही चूक झाली होती आणि तुमच्या निर्णयामुळे आम्हाला फायदा झाला. न्यायमूर्ती चंद्रचूड म्हणाले, असं का? माझ्या काय सगळ्या काही गोष्टी लक्षात नाही, पण झालं असेल तर मला त्याचा आनंद वाटतो. नंतर ते गृहस्थ निघून गेले आणि नंतर मला म्हणाले की अशी अनेक माणसं होती आणि म्हणाले तुला जज म्हणून सांगतो, जज म्हणून तुमचं जे रिवॉर्ड असतं ते हे रिवॉर्ड असतं. एखादा लहान माणूस जेव्हा तुम्हाला भेटतो आणि सांगतो की तुम्ही कधीतरी काहीतरी ते केलेलं होतं, त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे. त्याची काहीही अपेक्षा नसते की त्याच्या केसमध्ये एक चांगला निकाल लागावा आणि तो लागल्यानंतर कधीतरी भेटतो आणि तुम्हाला सांगतो की साहेब असं असं झालं आहे. तेव्हा ADV चंद्रचूड साहेबांना म्हणजे माझ्यासमोर झालेली एक घटना. नंतर मला मी सांगितलं 2001 साली ILS लॉ कॉलेजमध्ये राजेंद्र गडकर जन्मशताब्दी झाली आणि न्यायमूर्ती आले जागेदार आणि जस्टिस चंद्रचूड दोघांनी त्याच्यात पुढाकार घेतला होता. आणि मला आश्चर्य वाटलं की मला त्यांनी मुख्य वक्ता म्हणून बोलायला सांगितलं. माझ्या बाजूला न्यायमूर्ती चंद्रचूड बसले होते, त्यांचं आधी भाषण झालं आणि नंतर माझं भाषण झालं. आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी एक सांगितलेली विशेष गोष्ट सांगण्यासाठी. ते म्हणाले की अर्थातच जस्टिस चांगला मी ऑलवेज रिगार्डेड ॲज अ ग्रेट जज, बट ॲज अ ज्युरिस्ट आय ऑलवेज रिगार्डेड जस्टिस राजेंद्र गडकर ॲज अ ग्रेट जज. पण पुढे त्यांनी एक गंमत सांगितली. ते म्हणाले जस्टिस चांगला नेव्हर लुक्ड इन टू द जजमेंट he had once taken. He was so clear on facts and law. He just dictated the judgment on the dais after the matter was heard. He will rise from the dais. Later on when the stenographer prepares the judgment, he will not even read. He will just sign it and leave it what is right. आता ह्याचा परिणाम असा व्हायचा की कित्येक वेळेला स्टेनोग्राफर्सना त्यातले काही काही शब्द कळायचे नाही. आणि जसं चंद्रचूड मला म्हणाले, अरे त्यावेळेला मी गव्हर्नमेंट लीडर होतो आणि मग ते स्टेनोग्राफर आमच्या बारूमध्ये यायचे आणि विचारायचे की हा शब्द काय हो, की अमुक वाक्य काय आहे. आणि म्हणाले अशा रीतीने चांगल्यांच्या जजमेंटमध्ये कॉन्ट्रिब्युशन दिलं ऑन अ लाईफ साईड. पण म्हणाले आम्ही कधी ते चुकीचं काही केलं नाही. धनंजय झाल्याने अर्थातच ते अतिशय आनंदी होतो. धनंजयचा चेंबर माझ्या बाजूलाच होता आणि वी ऑल्सो हॅड द गुड फॉर्च्यून टू सिट ऑन द डिव्हिजन बेंच व्हेन ही सॅट एज अ ज्युनियर जज विथ मी. आणि माझ्या मनात आलं की आपले वडीलही एका वर्गात बसले आणि आपणही दोघं आज एका कोर्टामध्ये एका बेंचवरती बसलो. धनंजयचा चेंबर माझ्या बाजूलाच होता. They had to go through some difficult time. None of us could do anything. All that I could do
that, well, either while going from his chamber or otherwise, I would just go and pat him on his back. And he said, Hemant bhai, एवढंच माझ्यासाठी पुरे. They were difficult times. And as I said, not much could be done by anybody. But then he had these qualities of his father, the affection, and that I will always cherish. पुढे एकदा पुण्याला येताना न्यायमूर्ती चंद्रचूडांच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. न्यायमूर्ती चंद्रचूड त्याच्यातून बऱ्यापैकी बाहेर आले, पण प्रभाताई त्याच्यानंतर खूप आजारी झाल्या, आजही आजारी आहेत आणि ते अतिशय शेवटपर्यंत त्यांची काळजी घेत असतात. जुलै 2008 मध्ये चंद्रचूड साहेब गेले आणि त्यावेळेला अलाहाबादमध्ये चीफ असेल, लखनौला माझं सिटिंग होती आणि दुपारच्या वेळेला धनंजयचा फोन आला आणि वॉज जस्ट क्राईंग ऑन द फोन. आणि मी त्याचं काय सांगतो माझ्याही डोळ्यात असतो, कारण एक आपल्या वडिलांच्या बरोबरचा त्यांचा एक स्नेही गेलेला होता, ही जी एक भावना होती ती माझ्याही गेला. एक मोठा त्यांचा आधार होता. असे आपले आईवडील जेव्हा असतात तेव्हा आपण काही सकाळ संध्याकाळ त्यांचा काही सल्ला घ्यायला जात नसतो, पण आपल्यापेक्षा कोणतरी वरिष्ठ आहे एक भावना असते. आणि ती भावना माझ्या मनामध्ये चंद्रचूड साहेबांची होती. मी नंतर सुप्रीम कोर्टात गेलो, दुर्दैवाने त्यावेळेला चंद्रचूड साहेब मला आशीर्वाद द्यायला नव्हते, पण आजही मला संधी मिळालेली आहे की त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मला मिळालेली आहे असंच मी मानतो. Well, on this background, I turn to the topic which I have chosen, namely expectations from the judiciary and the legacy of the Chandrachud. What is it that a litigant expects from a court? Why does he go to the court? The normal litigant goes to the court because he has a problem. There is a plaintiff, there is a defendant. There is a prosecution, there is an accused. There is a petitioner, there is a respondent. They have a problem. They are not in a position to solve it. And therefore, they would like it to be solved within the four corners of law. And that's why they go to the court. What does the litigant want? The litigant wants an honest and a just receipt. That is his limited expectation. He doesn't have any great expectation. This is one set of litigants. The other set of litigants, of course, is now the EIL litigant, who brings to the notice of the court the variety of problems that he faces in the society, and he brings them to the notice of the court. The legacy which Justice Chandrachud inherited, what was it? He became Chief Justice after the emergency. Prior to that, if you see the trend of the Supreme Court judgments, the initial trend, some constitutional amendments were set aside. Some provisions between the judiciary and the executive. Number of judgments which came thereafter to the bank nationalization of really was, well, they were decided at the end. And then came the emergency, and thereafter, Justice Gajendra, Justice Chandrachud took over. Now we had passed through a very difficult time. During emergency, people had suffered, but people had not many expectations. People had expectations from the judiciary. And look at the court which Justice Chandrachud led. Justice Bhagat was next to him. There was Justice Krishna, there was Justice B.L. Desai, there was Justice A.P. Sen, Justice Tulhapur, M.P. Thakkar, Appaji Varadarajan, the first
judge from scheduled caste ever to make to the Supreme Court. What a galaxy of judges. And if you look to that period, when I speak about legacy of Justice Chandrachud, I look to that court and that period of 7 years. Number of judgments of Justice Chandrachud will be pointed out, and of course, Minerva and the dissenting note in Gokhale. But I would rate Olga Tellis as perhaps the most significant judgment of Justice Chandrachud. But Justice Chandrachud was the captain of it. All those judges, Justice Krishna Iyer, we dealt with the liberty of the citizens, judgment in Sunil Batra's case. Then the problems of the working class, the expansion of the definition of industry in Bangalore water supply and storage companies. Justice D.A. Desai, going into the concept of winding up in company law and interpreting it in a liberal way to give a say to the working class. Justice A.P. Seth and Justice Tujapurkar emphasizing the liberties of the citizens. The entire court, there were problems. They also must have had their differences. But that, I would say, was perhaps the golden period of Indian judiciary. We are presently, again going back to the present times of cricket. World Cup matches चाललेले and we are expecting that India should win. ह्याच्यापूर्वी टेस्ट सिरीज असायची and India had never won outside India. The first time India ever won a series outside India was in England. And that team had an excellent competition. Sunil Gavaskar, Vishwanath, batsman like them, fielders like Solkar, Abid Ali, spinners like Prasanna, Chandrasekhar, Bedi, Venkatraman. You name the person and he was there. The captain of the team was Ajit Wadekar. Now, you must give some credit to the captain also, because ultimately, the important decisions, whom to give bowling, whom to send for fielding first, those decisions are to be taken by the captain. Justice Chandrachud led his team in the most admirable way. As I said, there must have been differences. There was an occasion when he was told that a particular judge is likely to decide against you and put you into difficulty. He said, no, I will not withdraw the case from you. Let him decide whatever he decides. That was the spirit, that was the attitude. And as I said, that was the goal. I just mentioned a few of the judges during that time. And each one of them contributed in the best way possible. As a collective group, of course in the earlier times, in fact today also for that matter, whenever we are in difficulty, we go back, see the judgments during the period of Justice Chandrachud, or go back still beyond and look into the judgments of Justice Gajendra, or even prior period of Justice Vivian Bose, and so on and so forth. But as a collective group, this was the goal. And that court gave quality judgments. They had the integrity, they had the confidence. They had the confidence of the litigants. And that is how they brought out the Indian judiciary from the difficulties it had handled. चुका अनेकांच्या झालेल्या, इमर्जन्सीमध्ये झालेल्या होत्या, ज्युडिशियरीच्या. पण त्या परिस्थितीमधून बाहेर येणं आणि ज्युडिशरीला एक नेतृत्व देणं हे न्यायमूर्ती चंद्रचूडांनी केलं, हे एक जज म्हणून मला आधीच नमूद करावं. What is the position today? When we look behind, when I used to practice in the City Civil Court, occasionally I used to go there or in the High Court. Nobody could say anything about any judge. Neither of the City Civil Court, nor of the High Court, nor of the Industrial Court. Inception. After whatever has happened,
things have definitely changed. People question. People raise issues about credibility, about integrity, and not at the lowest level, not merely at the lowest level. This confidence we have to restore. When I speak about the legacy of the Chandrachud court and expectations from judiciary, I have to note this. As I began by saying, what does the litigant expect when he comes to the court? He wants a just and an honest decision. There are a large number of lawyers sitting here. They know, good lawyers at least know, that well, not necessarily that you are going to get a decision in your favor, but they must be satisfied that the decision is an explainable decision. Well, if the lawyer is of the view that the judgment is wrong, he may carry it in appeal, but he should be able to tell his client that yes, the judge has taken another view, according to me it is a wrong view, but then that is a possibility. That confidence the judiciary wants. Of course, fortunately now that I am in Supreme Court, my judgment cannot be challenged further, but my judgment can also be criticized. There can always be an honest criticism. An honest criticism is always welcome. But unfortunately, things are not at that level. And therefore, what we have to see is that the confidence of the litigant ought to be restored. And when I am talking about the judges, I must also talk about the bar. The bar had great stalwarts. There were many difficult situations on number of occasions, but the bar cooperated always with the bench. मी मुंबई हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असताना फक्त एकदाच असा प्रसंग आला की जेव्हा मुंबई हायकोर्टाच्या 4 जजेसच्या विरुद्ध बारने ठराव केला आणि त्यावेळेचे जे मुख्य न्यायमूर्ती होते मुंबई हायकोर्टाचे त्यांनी त्या न्यायाधीशांचं काम काढून घेतलं. Barring that incident, and then again there was another unfortunate episode concerning one chief justice of the High Court. Barring such exceptions, in Bombay High Court, we never had any such problem, nor do we have it. आणि मुंबईचे वकील हे या दृष्टीने खरोखरच अभिनंदनासाठी पात्र आहेत. मी आपल्या सरकारच्या आणि कोर्टाच्याही धोरणाप्रमाणे जेव्हा माझी चीफ जस्टिस होण्याची वेळ आली तेव्हा मला अलाहाबादला जावं लागलं. 2 वर्ष मी अलाहाबादला होतो, 1 वर्ष मद्रासला होतो आणि त्याच्यानंतर आता सुप्रीम कोर्टात गेलेलो आणि अपॉइंट झालो तेव्हा 5 वर्ष गुजरातला गेलेलो. तेव्हा हिंदुस्थानातील इतर ठिकाणची कोर्ट मी बघितलेली आणि मी आज अभिमानाने सांगू शकतो की मुंबई आणि महाराष्ट्रातील जी न्यायव्यवस्था आहे आणि जे वकील वर्ग आहे ते अख्ख्या हिंदुस्थानात काही ठिकाणी वकील अडचणी निर्माण करणारे आहेत, पुण्यात सुद्धा आहे आणि आणखीन काही महाराष्ट्राच्या जिल्ह्यात पण आहेत. मी तुमच्या मुख्य न्यायमूर्तींना सांगितलेलं आहे, पण थोड्याच ठिकाणी आणि थोड्याच व्यक्ती. हा मुंबईच्या हायकोर्टातल्या आणि जिल्ह्यामधल्या वकिलांचा जो वारसा आहे, मुंबईतल्या आणि जिल्ह्यातल्या न्यायाधीशांचा जो वारसा आहे, जस्टिस छागलांपासून नंतर जस्टिस गजेंद्र गडकर आणि त्याच्यानंतर पुढच्या न्यायाधीशांपर्यंत हा जो वारसा आहे हा आपण टिकवला पाहिजे. मी इतर हायकोर्टांची फक्त नावं घेतली, मी त्यांच्याबद्दल जास्त बोलत नाही, परंतु आज परिस्थिती अन्यत्र इतकी चांगली नाही की तितकीच वस्तू आणि म्हणून आणि मी स्वतः 3 ठिकाणी होतो. मला कुठल्याही हायकोर्टाबद्दल काहीही वाईट म्हणायचं नाही हे मी नमूद करतो, कारण उगीच नाही तर चुकीचं बोललो असं होतं. पण परिस्थिती विचार करायला आपल्याला उद्युक्त करण्यासाठी आहे आणि वकील आणि न्यायाधीशांनी त्याच्याबद्दल विचार करायला पाहिजे. वकिलांनी जबाबदारी मागलं पाहिजे. उठसूट न्यायाधीशांच्या विरुद्ध आरोप करायचे त्याला काही अर्थ नाही. कोणाच्या विरुद्ध तक्रार असेल, कोणाचं योग्य नसेल, सही करून पत्र द्या,
निनावी देऊ नका, सही करून पत्र द्या, मुख्य न्यायमूर्ती त्याच्यात लक्ष घाला आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आपली यंत्रणा योग्य रीतीने कार्य करत असते आणि न्यायाधीश सुद्धा आज जे जिल्हा न्यायालयातले न्यायाधीश आज सगळ्यांचे सर्व्हिस कंडिशन चांगले आहे. शेट्टी कमिशन नंतर कोणीही आज म्हणू शकत नाही की आमची सर्व्हिस कंडिशन वाईट आहे. हायकोर्टात सुद्धा न्यायमूर्ती चंद्रचूड जेव्हा जज झाले तेव्हा 3,000 रुपये पगार होते आणि 4-4 जजेस एकेका गाडीमध्ये बसून हायकोर्टामध्ये जात असतात. आज संपूर्ण परिस्थिती बदललेली आहे. कुणालाही आपल्या पगार किंवा परक्विजिटबद्दल तक्रार करण्याची जागा नाही आणि तक्रार करायची असेल किंवा तुम्हाला ते योग्य वाटत नसेल तर न्यायाधीशाची खुर्ची सोडा. न्यायाधीशाच्या खुर्चीवर जर तुम्हाला बसायचं असेल आणि आज हे नेहमीच होऊ शकतं की अधिक चांगले पगार मिळाले पाहिजेत, अधिक काही गोष्टी मिळाल्या पाहिजेत, पण तुम्हाला तिथे जर समाधान असेल, जसं चंद्रचूडांना 3,000 रुपयामध्ये समाधान होतं. आज आम्हाला लाखभर रुपये मिळतात आणि वेगळ्या प्रकारचे परक्विजिट्स आहेत. आम्हाला ह्याच्यामध्ये समाधान असलं पाहिजे आणि आम्हाला काय मिळतं ह्याच्यापेक्षा आमच्यासमोर जो लिटिगंट आलेला आहे त्याचा काय प्रश्न आहे ह्याच्याकडे आमचं लक्ष असतं. दॅट इज हाऊ जस्टिस चंद्रचूड कोर्ट functioned. It was a just at the same time a human court. It was concerned with the problems of the society. आज त्या काळातली परिस्थिती काय होती आणि आज काय होती, आज काय परिस्थिती सुधारलेली आहे. आज समाजापुढचे प्रश्न आहेत ते बदललेले आहेत. कास्ट सिस्टीम, सोशल अँड इकॉनॉमिक इनइक्वालिटीज, denial of work and even denial of drinking water, social boycott and atrocities on lower caste, communal discrimination, violence, forced and bonded labor, employment of women and children in hazardous occupations. Is this not the pattern of our society? Are we not concerned about that? Justice Chandrachud's court looked into all these issues. His colleagues looked into all this. Looked into the question of bonded labor. In Husainara Khatun's case, it was seen as to what is being done to the prisoners. Today things have not changed. Our problems continue to be the same. जे सामाजिक क्षेत्रामध्ये आहे तेच आर्थिक क्षेत्रामध्ये. Very recently, the Global Employment Trends 2011 report of the International Labour Organization, it reported that yes, maybe we have come out of whatever was the recession, but the employment situation has not improved, and particularly in South Asia. And the report says the unemployment rate in this region soon will become the highest in the world. And this is because the high unemployment among the youth, with most of the existing jobs being of low quality, underpaid, insecure, and without respect for basic labor standards or representation of workers continue. मी नुकताच माझ्या दिल्लीतल्या घरामध्ये शिफ्ट झालो. घराचं काम करण्यासाठी जे कामगार होते बहुतेक सगळे बुंदेलखंडमधून आलेले. तिथंच माझ्याच बंगल्यामध्ये जे सर्वंट्स क्वार्टर्स होते त्याच्यात राहायचे. 2 लहान मुलं, काम करणारा माणूस, त्याची बायको, काय दोघांना मिळून 200-250 रुपये फार तर फार इतपत वेतन मिळत असायचं. मी त्या काळात तामिळनाडू हाऊसमध्ये राहतो कारण मी चेन्नईमधून सुप्रीम कोर्टात गेलो होतो आणि माझ्या घराचं काम चाललं. मी सहज विचारलं, सबसिडाइज फूड वॉज बीइंग गिवन. इव्हन देन द लंच अँड द डिनर वुड बी ऑफ 70 रुपीज. नंतर आणखी कांद्याचे भाव वाढल्यावर ते 90 रुपये झाले. एका जेवणासाठी 2 वेळेला 180 रुपये. चांगलं जेवण. मग सकाळी तुम्ही इडली डोसा किंवा 2 वेळेला काय चहा कॉफी घेतली तर आणखीन 30-40. म्हणजे दिवसाचे 200 रुपये तरी धरा. एक नवरा बायको आणि 2 मुलं असतील
तर तुम्हाला 400-500 रुपये लागणार. तुम्ही घरामध्ये जरी स्वयंपाक केला तसं म्हटलं तरी तुम्हाला 150-200 रुपये जरी घरटी खर्च करायला पाहिजे. आज या कामगारांना कुठेही एवढे पैसे मिळत नाही. बुंदेलखंडचा कामगार, महाराष्ट्रामध्ये तेलंगणामधून येणारा कामगार, माथाडी कामगार, या सगळ्यांच्या या समस्या आहेत. आज अनेक ठिकाणी शेतकरी वर्गामधला जो अनएम्प्लॉईड सेक्शन आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत. का करत आहेत? शेतकऱ्यांच्या मध्ये आज असं नाही त्यांना वाटत की आपण काहीतरी विकू शकू, काहीतरी करू शकू, पण ते कर्जाच्या जाळ्यामध्ये सापडले. अर्बन एरियामधले जे तरुण आहेत नाक्या नाक्यावरती उभे राहतात डोळ्यांनी आणि मग कुठल्या तरी प्रेशर खाली कुठल्या तरी चुकीच्या मार्गाने जातात. हा संबंध इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे. त्याच्यामधून अतिरेकी माणसं वाढणार का नाही वाढणार? आणि ह्या बॅकग्राऊंडवरती आपली जी कायद्याची यंत्रणा जी आहे आपण त्याचाच फक्त विचार करतो. मध्यंतरी तुम्ही वाचलं असेल ओडिशामध्ये one factory manager was burned down. In UP and Bihar, when the trial goes on for 8 years or 10 years, the complainants just go there with a pistol and just shoot that. They said that, look, this man is still our family member. Last 10 years this trial is going on and it's not coming to an end. Let us put an end to it, we shoot him. These kind of things are happening. So we have to deliver a quick, timely justice. We have to be oblivious of the difficulties of the people. आणि हे जर केलं नाही केवळ ॲडमिनिस्ट्रेशनसाठी प्रेशर नाही आहे, ज्युडिशरीसाठी सुद्धा प्रेशर आहे. हे जजेसनी आणि वकिलांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. When I speak about the expectations from judiciary, I don't expect anybody to bring about any revolution, but I expect that you should have this understanding. You should know the difficulties of the people rather than being concerned about your own perquisites and your own difficulties. Many of us have suffered into different ways. I have suffered, many of my judges have suffered. On appointment, I was required to go to Gujarat. For 5 years I went there, I came back. Many of my brother judges similarly went. But you have to face the situation. Otherwise, we should not take the judicial appointment. Having taken it, we have to see to it that we deliver what is expected of us. जशी चंद्रचूडांची जी परंपरा होती की त्यांच्या अनेक निकालांमध्ये ते तुम्हाला दिसून येते. पण एकच जजमेंट इन द केस ऑफ गोलघाटे जसे बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अँड जस्ट कोट 2 passages फ्रॉम दॅट जजमेंट. मुंबईच्या फुटपाथवरती असंख्य माणसं राहतात, कोणी काही खुशीने राहतात, राहायला जागा नसते, बाहेर गावाहून कुठून तरी आलेले असतात, नोकरी मिळत नसते, कुठं घर बांधणं, कुठं राहणं, फुटपाथवरती राहत असतात. आता हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या की फुटपाथी चालण्यासाठी आहे आणि त्यामुळे फुटपाथवरती कोणी घर बांधू नये. आणि दुसऱ्या बाजूला पण त्या माणसाने सुद्धा काय करायचं हा सुद्धा प्रश्न आहे. निकाल देणं सोपं नाही. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनने नोटीस काढली होती या सगळ्यांना बाहेर काढा, घर तोडा. मॅटर वेट टू द सुप्रीम कोर्ट. सेक्शन 314 114 of the Bombay Municipal Corporation Act was under consideration, and the question was whether the notice is required. The section says notice may be. Section doesn't say that notice shall be. But then what Justice Chandrachud laid down was that what is it that the section says? Section only says give a notice. What is wrong with that? If you read notice may be given as notice need not be given, then why that provision given? And so therefore he read, he didn't say that you don't evict anything. But he said that look, you must give an opportunity to that person. He may have whatever he has to say. He may seek time, he may point out his difficulty, he may also point out that the area on which he is occupying, maybe it is a part of the house which is inside. There could be a variety of things. Just give him a hearing. And there are 2 quotations which I'll quote, which state his philosophy. And he says that the proposition that notice need not be given of a proposed action
because there can possibly be no answer to it, is contrary to the well-recognized understanding of the real import of the rule of law. त्या माणसाला कदाचित काहीही सांगायचं नसेल किंवा त्याला काही डिफेन्स नसेल, पण म्हणून त्याला नोटीस द्यायची नाही हे बरोबर. Both the right to be heard from and the right to be told by are analytically distinct from the right to secure a different outcome. निकाल काय लागेल हा नंतरचा भाग, पण तुम्ही त्याच्याविरुद्ध का कारवाई करता हे त्याला सांगा आणि नंतरचा निकाल दोन वेगळ्या गोष्टी. These rights to interchange express the elementary idea that to be a person rather than being a thing is at least to be consulted about what is done with it. तुम्ही वस्तू नाही, तुम्ही व्यक्ती आहात, तुम्ही माणूस आहात आणि तुमच्याबद्दल काय केलं जातं इतपत तुम्हाला सांगितलं गेलं पाहिजे. And then he says, it is these men and women who have come to this court to ask for a judgment that they cannot be evicted from their squalid shelters without being offered alternative accommodation. They rely for their rights on Article 21 of the Constitution, which guarantees that no person shall be deprived of his life except according to procedure established by law. They do not contend that they have a right to live on the place. हे लक्षात घ्या. आम्हाला कायमच फुटपाथवरती राहायचं असं काही त्यांचं म्हणणं नाही. Their contention is that they have a right to live, a right which cannot be exercised without the means of livelihood. They have no option but to flock to the cities like Bombay, which provide the means of bare subsistence. They only choose a pavement or a slum which is nearest to their place of work. In a word, their plea is that the right to life is illusory without the right to the protection of the means by which alone life can be lived. And the right to life can only be taken away or abridged by procedure established by law, which has to be fair and reasonable and not fanciful or arbitrary, such as prescribed under the BMC Act or under the Bombay Police Act. They also rely upon the right to reside and settle in any part of the country, which is guaranteed under Article 91. Well, this was the thinking, this was the approach. The court has to be just, but it has also to be humane. The court has to interpret the statutory provisions, undoubtedly. But while interpreting those provisions, the court has to take into consideration the totality of the circumstances. कायद्याचा अर्थ लावताना जो काही सेक्शन आहे त्याप्रमाणे अर्थ लावलाच पाहिजे, त्याच्या बाहेर जायचं नाही. पण तो अर्थ लावत असताना एकूण सगळी परिस्थिती काय आहे समजून त्याचा अर्थ लावा. सेक्शनचे असे कुठेतरी ओढून त्यांचा अर्थ लावण्याला काही अर्थ नाही. And so therefore, on this occasion, while paying my tribute to Justice Chandrachud, I remember his quote as Chief Justice. And of course, I was a lawyer practicing in Bombay, and we were looking to the Supreme Court, which was full of galaxy of judges. Justice Chandrachud, Justice Bhagwati, Justice Krishna Iyer, Justice D.A. Desai, Justice Chinnappa Reddy, I forgot to mention his name, Appaji Varadarajan, A.P. Sen. What a galaxy of Justice Durgaputta, Justice MP. That was the team. We need judges who will bring back balance, restore the confidence of the citizens. And that is the legacy of Justice Chandrachud, and that is the expectation which I would like to present before you. माझं भाषण पूर्ण करताना मला एक केशवसुतांची एक कविता आठवली. त्याच्यामध्ये ते म्हणतात, प्राप्त काल हा विशाल भूदर सुंदर लेणी प्रयात होता. अजंठा वेरूळला आपण जातो, शिल्प आहेत किती वर्षापूर्वी वेरूळला शिल्प केलेली आहेत किंवा अजंठाला चित्र काढलेली आहे. आज वर्षानुवर्ष ती टिकून आहे. त्याच्याबद्दल मी कधीकधी स्वतंत्रपणे बोलेन. बोलण्याचा विषय गौतम बुद्धाचा विचार आणि त्यामुळे ज्यांना प्रेरणा मिळाली त्यांनी काय काम केलं तेव्हापासून डॉक्टर आंबेडकरांनी. तर ती जी लेणी आहे तिथे तुम्ही जाता आणि तिचं नाव लिहिता, केशव पांडुरंग भोसले, नारायण वामन सरपत, आणि तुम्ही
तुम्ही म्हणतात प्राप्त काला विशाल बुदर सुंदर लेणी तयार होता निजनामे त्यावर चांगलं काम करा आणि मग त्या ठिकाणी तुमचं नाव जज म्हणून खुर्चीमध्ये बसल्यानंतर चांगलं काम करा लोक लक्षात ठेवतात. चंद्रचूडांना लक्षात ठेवतात की पाहिलं माझ्यासमोर ते 60 वर्षाच्या माणसाने त्यांना वाचून रिस्पेक्ट यू हॅव टू अर्न, यू आर नॉट गोइंग टू डिमांड इट. अँड सो देअरफॉर ही जी ओळ आहे प्राप्त काल हा विशाल सुंदर सुंदर लेणी तयात होता निजनामे त्यावरती नोंदा बसवणी का वाढत होता नाहीतर काय तुम्ही नुसतेच खुर्चीवरती बसलेले आहे असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा मित्रांनो मी बराच वेळ घेतला. मी म्हणालो तसं न्यायमूर्ती चंद्रचूडांना आदरांजली वाहणं त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं. माझ्या वडिलांचे ते वर्गमित्र होते आणि त्याच भावनेने मलाही अनेक वेळा उत्तेजन दिले आणि व्यक्तिगतरित्या त्यांच्याबद्दल संबंध आला. धनंजयनी नंतर पुढे टिकून ठेवलेला आहे आणि त्याच्याही त्यांचं वैयक्तिक कॉन्ट्रिब्युशन त्याच्यापेक्षा त्यांच्या पोटाचं पाहतो लिगसी दॅट्स व्हॉट आय सेड लिगसी ऑफ जर्नलिझम.